तर प्लांट किंगडम, प्लांट किंगडमला आपण क्लासिफाय करतो दोन टाइप मध्ये, क्रिप्टोग्राम आहे पॅनोरोग्राम, क्रिप्टोग्राम क्रिप्टोग्राम्स एंड पॅनोरोग्राम्स. क्रिप्टोग्राम या वर्ड मध्ये द वर्ड क्रिप्टो मीन्स हिडन आणि ग्राम्स मीन्स सीड्स. ओके, क्रिप्टोग्राम्स काय असतात ते पाहिलं आपण आणि या क्रिप्टोग्रामच्या नंतर आपण क्लासिफिकेशन पाहिलं. फर्दर दीज क्रिप्टोग्राम्स आर क्लासिफाइड इन थ्री टाइप्स. फर्स्ट वन वॉज थॅलोफाइटा, सेकंड वन वॉज ब्रायोफाइटा एंड थर्ड वन वॉज टेरिडोफाइटा. ओके, या तीन हे तीन वेगवेगळे सब टाइप्स कशाचे टाइप्स आहेत क्रिप्टोग्राम्स. ओके, आता आपण क्रिप्टोग्राम्स बघताना एक गोष्ट अशी स्टडी केली होती की क्रिप्टोग्राम्स दीज आर द नॉन फ्लावरिंग प्लांट्स. नॉन फ्लावरिंग प्लांट्स म्हणजे ज्यांना फळ फुलं येतच नाही. आपल्याला माहित आहे की कोणत्याही झाडाचं फळ जेव्हा येते, फळ कसं येते, आधी फूल, आधी फ्लावर आणि फ्लावर पासून नंतर फ्रूट असं फॉर्मेशन होत असते. ओके, तर क्रिप्टोग्राम्स मध्ये कुठल्याही प्रकारचे फळ आणि फुलं नसतात. मग यांना परत आपण क्लासिफाय करतो तीन वेगवेगळ्या टाइप मध्ये, थॅलोफायटा, ब्रायोफायटा अँड टेरिडोफायटा. ओके, थॅलोफायटा, थॅलोफायटा जर मेनली फाउंड इन वॉटर. थॅलोफायटा हे आपल्याला सगळ्यात पाण्यात जास्त मोठ्या प्रमाणावर आढळतात. आता पाण्यात आढळतात म्हणजे नेमकं कुठे आढळतात, दे जनरली फाउंड इन फ्रेश वॉटर ॲज वेल ॲज सलाईन वॉटर. गोड्या पाण्यात आणि खाऱ्या पाण्यात आपल्याला हे थॅलोफायटा आढळतात. ओके, आणि हे थॅलोफायटा यांचं स्ट्रक्चर कसं असते, त्यांना रूट नसतात, त्यांना लीव्स नसतात, त्यांना स्टेम नसतात. ओके, असं त्यांचं स्ट्रक्चर असते. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ थॅलोफायटा. थॅलोफायटाचं सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल अल्गीज. अल्गीज आर द एक्झाम्पल्स ऑफ थॅलोफायटा. थॅलोफायटा कॅटेगरीमध्ये अल्गीज येतात. ओके सर, दिस वॉज ऑल अबाउट थॅलोफायटा. थॅलोफायटा नंतर आपण सेकंड टाइप पाहिला क्रिप्टोगॅम्स मधला, ज्याला की आपण नाव दिलं ब्रायोफायटा. ब्रायोफायटा, ओके, आपण एक गोष्ट डिस्कस केलेली आहे मागच्या स्टँडर्ड मध्ये की जनावरांमध्ये अँफिबियन्स असतात. अँफिबियन्स म्हणजे काय, असे प्राणी जे की जमिनीवर आणि पाण्यात राहतात. तसेच झाडांमध्ये सुद्धा असे काही प्लांट्स मध्ये सुद्धा अशा काही जाती आहेत जे की वॉटरवर किंवा लँड किंवा सॉईल याच्यावर दोन्ही जागी ते काय करतात, जगू शकतात. अशा प्लांट्सला आपण म्हणतो ब्रायोफायटा. ब्रायोफायटा आर कन्सिडर्ड टू बी द अँफिबियन्स ऑफ प्लांट किंगडम. जनरली ब्रायोफायटा ग्रो होतात सॉईलमध्ये, मॉइस्ट सॉईलमध्ये. पण त्यांना जर रिप्रोड्यूस करायचं असेल, त्यांना त्यांची संख्या वाढवायची असेल, तर त्यांना वॉटरची गरज असते. सो दीज ब्रायोफायटा दे आर कन्सिडर्ड टू बी अँफिबियन्स ऑफ द प्लांट किंगडम. ब्रायोफायटाला आपण काय म्हणलेलं आहे, अँफिबियन्स ऑफ द प्लांट किंगडम. हे सगळं आपण डिस्कस केलं होतं मागच्या काही व्हिडिओत. आपण क्विकली एकदा रिवाइज केलं, त्यांचे व्हिडिओ चालू आहेत त्यांना रिमूव्ह करण्यात येईल. ज्यांचे व्हिडिओ चालू नाहीत त्यांना रिमूव्ह करण्यात येईल. आपले आपले व्हिडिओ चालू ठेवा आणि आपले नावं जे काय असतील ते व्यवस्थित ठेवा. ॲट दी एंड ऑफ द सेशन तुमची अटेंडन्स होणार आहे. ओके, सो दिस वॉज ऑल अबाउट थॅलोफायटा अँड ब्रायोफायटा. नेक्स्ट वी आर टॉकिंग अबाउट टेरिडोफायटा. आता थॅलोफायटा आणि ब्रायोफायटा या दोघांबद्दल डिस्कस करताना आपण एक गोष्ट पाहिली होती की या दोघांनाही रूट्स, स्टेम्स आणि लीव्स नसतात. पण टेरिडोफायटा कसे नाही, टेरिडोफायटा इज कम्प्लिटली डिफरंट ॲज कम्पेअर्ड टू थॅलोफायटा अँड ब्रायोफायटा. टेरिडोफायटा यांचं जर आपण स्ट्रक्चर क्लिअरली ऑब्झर्व केलं तर आपल्याला असं लक्षात येईल की टेरिडोफायटामध्ये रूट्स, स्टेम आणि लीव्स प्रॉपरली प्रेझेंट असतात. टेरिडोफायटा कन्सिस्ट रूट्स, स्टेम अँड लीव्स हे सगळं प्रेझेंट असते. कशामध्ये प्रेझेंट असते, टेरिडोफायटामध्ये. पण टेरिडोफायटा कशाचा टाईप आहे, क्रिप्टोग्राम्स. आणि क्रिप्टोग्राम्स आपण सुरुवातीला सांगितलं होतं दीज आर द नॉन फ्लावरिंग प्लांट्स. नॉन फ्लावरिंग प्लांट्स असल्यामुळं टेरिडोफायटाला फ्लावर्स आर ऑप्शन, फ्लावर्स ऑप्शन असतात. फ्रूट्स अँड फ्लावर्स दोघे त्याच्यामध्ये काय असतात, ऑप्शन असतात. टेरिडोफायटा डझंट हॅव फ्रूट्स ऑर फ्लावर्स इदर. ओके, मग टेरिडोफायटा काय आहे, टेरिडोफायटा थोडे वेगळे आहे थॅलोफायटा आणि ब्रायोफायटापेक्षा.
त्यांना रूट स्टेम आणि लीव्ह असतात पण त्यांना फळ आणि फुलं नसतात त्यांना म्हणतो आपण टेरिडोफायटा टेरिडोफायटा इज वन अनदर टाइप ऑफ क्रिप्टोग्राम क्रिप्टोग्राम द वर्ड क्रिप्टोग्राम मीन्स क्रिप्टोस मीन्स हिडन ग्राम्स मीन्स सीड हिडन सीड असलेले प्लांट्स ओके क्रिप्टोग्राम्स सो दिस वॉज ऑल अबाउट टेरिडोफायटा आता हे टेरिडोफायटा जे आहे या टेरिडोफायटाचं रिप्रोडक्शन कसं होते ते बघू आपण पाहिलं होतं हॅलोफायटा आणि ब्रायोफायटामध्ये रिप्रोडक्शन होते कोणत्या मेथडनं युद्ध मेथड ऑफ स्पोर फॉर्मेशन या मेथडने रिप्रोडक्शन होते हॅलोफायटा आणि ब्रायोफायटामध्ये पण टेरिडोफायटामध्ये रिप्रोडक्शन दोन मेथडनं होते टेरिडोफायटामध्ये रिप्रोडक्शन होते एक तर होते स्पोर फॉर्मेशन as well as zygote formation या दोन मेथडनं स्पोर फॉर्मेशन आणि झायगोट फॉर्मेशन या दोन मेथडनं टेरिडोफायटामध्ये रिप्रोडक्शन होते आता स्पोर फॉर्मेशन काय आहे ते आपल्याला माहिती आहे एक कोमध्ये त्या कोपापासून अजून त्या झाडांची संख्या वाढत जाते एकापासून दुसऱ्या दुसऱ्यापासून तिसऱ्या आता टेरिडोफायटामध्ये स्पोर फॉर्मेशन होते कसं होते स्पोर फॉर्मेशन टेरिडोफायटामध्ये आपण पाहिलं होतं त्यांना रूट्स आहेत स्टेम आहेत लीव्ज आहेत टेरिडोफायटाच्या टेरिडोफायटा प्लांट्समध्ये जी लीव्ज असतात त्या झाडांना त्या लीव्जवर छोटे छोटे स्पोर्स असतात आणि या स्पोर्समधून अजून त्या झाडाचे अजून रिप्रोडक्शन किंवा त्यांचं मल्टिप्लिकेशन सुद्धा आपण करू शकतो किंवा त्यांची संख्या वाढण्याचं काम तिथून होते स्पोर फॉर्मेशन लीव्ज असते लीव्हच्या एक तर फ्रंट साईडनं नाही तर बॅक साईडनं स्पोर्स येतात आणि या स्पोर्स पासून परत एकदा त्या झाडांची त्या झाडाचा आकार वाढतो त्या झाडांचं रिप्रोडक्शन ओके दिस वॉज ऑल अबाउट स्पोर फॉर्मेशन इन टेरिडोफायटा द नेक्स्ट मेथड इज झायगोट फॉर्मेशन आता टेरिडोफायटामध्ये अजून एका मेथड रिप्रोडक्शन होते ती मेथड म्हणजे झायगोट फॉर्मेशन काय आपल्याला माहित आहे की प्लांट्समध्ये रिप्रोडक्शन दोन वेगवेगळ्या मेथड नव्हते एक होते असेक्शुअली ज्याला की आपण म्हणतो स्पोर फॉर्मेशन दुसरं होते सेक्शुअली ज्याला की म्हणतो आपण झायगोट फॉर्मेशन ओके सो टेरिडोफाइट अंडरगोज टू डिफरंट मेथड ऑफ रिप्रोडक्शन फर्स्ट वन इज स्पोर फॉर्मेशन सेकंड वन इज झायगोट फॉर्मेशन या दोन्ही मेथडनं टेरिडोफाइट रिप्रोड्यूस करत असतात त्यांची त्यांची प्रजाती किंवा त्यांचा त्यांचा टाइप ते वाढवत असतात ओके आता हे टेरिडोफायटा जे आहे ते आपल्या आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणावर दिसते पावसाळ्याच्या काळात रस्त्याच्या आजूबाजूला फन्स दिसतात फन्स म्हणजे काय असं एक शोभेचं झाड ज्याला की बारीक बारीक पानं आलेली असतात आपण बघत असतो हे कशाचं एक्झाम्पल आहे टेरिडोफायटा ओके सो दिस वॉज ऑल अबाउट क्रिप्टोग्राम्स प्लांट किंगडमचे दोन टाईप प्लांट किंगडम इज क्लासिफाइड इन टू टू टाइप फर्स्ट वन इज क्रिप्टोग्राम सेकंड वन इज फॅनेरोग्राम्स क्रिप्टोग्राम्स काय असतात ते आपण इन डिटेल पाहिलं आता आपण बघूया फॅनेरोग्राम्स काय असतात ओके सो देर इज अ वन सिग्निफिकंट डिफरन्स बिटवीन क्रिप्टोग्राम्स अँड फॅनेरोग्राम्स क्रिप्टोग्राम्स दीज आर द नॉन फ्लावरिंग प्लांट्स बट फॅनेरोग्राम्स आर द फ्लावरिंग प्लांट्स फ्लावरिंग प्लांट्स म्हणजे काय फॅनेरोग्राम्स मध्ये फ्रुट्स आणि फ्लावर्स प्रेझेंट असतात फॅनेरोग्राम्स हॅज फ्रुट्स अँड प्लांट्स त्याच्यामध्ये फ्रुट्स अँड प्लांट्स प्रेझेंट असतात येतात त्यांना झाडांना फळं आणि फुलं येतात ओके फॅनेरोग्राम्स मध्ये हा एक मेजर डिफरन्स आहे ॲज कम्पेअर्ड टू क्रिप्टोग्राम्स बर आता आपण बघतोय फॅनेरोग्राम्स बद्दल हे फॅनेरोग्राम्स नेमकं काय आहे तर दीज फॅनेरोग्राम्स हॅज स्पेशल स्ट्रक्चर फॉर रिप्रोडक्शन रिप्रोडक्शनसाठी त्यांच्यामध्ये वेगळ्या प्रकारचं स्पेशल स्ट्रक्चर असते आणि दिस स्पेशल स्ट्रक्चर इज जनरली यूज टू प्रोड्यूस सीड्स दिस स्पेशल स्ट्रक्चर विच इज प्रेझेंट इन द फॅनेरोग्राम्स इज जनरली यूज टू प्रोड्यूस सीड्स म्हणजे फॅनेरोग्राम्समध्ये फळं आहेत फुलं आहेत आणि या फळं आणि फुलांच्या मदतीनं आपण त्यांना अजून त्यांना फ्लावरिंग प्लांट्स म्हणतो आणि या फॅनेरोग्राम्समध्ये सीड्ससुद्धा प्रेझेंट असतात सीड्ससुद्धा प्रेझेंट असतात जेव्हा कधी त्या झाडांना फळं येतात एकतर ते सीड त्या फळांमध्ये प्रेझेंट असते किंवा बाहेर प्रेझेंट असते याच्यावरून अजून एकदा या फॅनेरोग्राम्सचं आपण क्लासिफिकेशन करतो फॅनेरोग्राम्स आर अगेन क्लासिफाईड इन टू टू टाईप्स फॅनेरोग्राम्सचे दोन टाईप
एक जिम्नोस्पर्म और दूसरा एंजियोस्पर्म। फर्स्ट वन इज जिम्नोस्पर्म, सेकंड वन इज एंजियोस्पर्म। आता अपन पैनोग्राम से क्लासिफिकेशन बघतो। क्लासिफिकेशन बघण्याच्या आधी एक गोष्ट आपल्याला माहित असली पाहिजे की एनेलोग्राम्स दीज आर द फ्लावरिंग प्लांट्स। हां फ्लावरिंग प्लांट्स त्यांच्यात सीड्स येतात। आता आपल्याला माहित आहे की प्रत्येक सीड मध्ये दोन पार्ट असतात, एक असतो एम्ब्रियो आणि दुसरा असते फूड मटेरियल। कोणतंही सीड जेव्हा तयार होते तेव्हा परफेक्टली तयार झालेल्या सीड मध्ये एम्ब्रियो आणि फूड मटेरियल प्रेझेंट असतो। आता हे एम्ब्रियो काय, तर जेव्हा एखादं सीड मातीत रुजते, सॉइल मध्ये एखादं सीड आपण त्याला पेरतो, सॉफ्ट करतो, तेव्हा त्याचं जर्मिनेशन होते। जर्मिनेशन येते म्हणजे त्याला कोंब फुटतात, त्यातून नवीन अंकुर बाहेर येतो। हा जो काही अंकुर त्यातून बाहेर येतो याला आपण म्हणतो एम्ब्रियो। हा एम्ब्रियो ऑलरेडी प्रेझेंट असतो, कशात प्रेझेंट असतो, सीड मध्ये प्रेझेंट असतो। आणि जेव्हा त्या सीडच्या कॉन्टॅक्ट मध्ये मॉइस्ट सॉइल किंवा सॉइल विथ वॉटर येते तेव्हा त्याचं काय होतं, जर्मिनेशन होते, त्यातून कोंब बाहेर येतो। हा एम्ब्रियो त्यातून बाहेर येतो, बाहेर आलेला अंकुर आपल्याला दिसतो बघा जनरली सीड्स मध्ये। ओके, आता हा जो काही एम्ब्रियो त्या सीड मधून बाहेर येतो सुरुवातीच्या काळाला, एकदम त्याच्या बिगिनिंग स्टेज मध्ये, आपले आपले व्हिडिओ चालू ठेवा आणि आपले आपले नाव प्रॉपरली रिनेम करायला, दुसरं काही नाव ठेवा, नाव तुमचं जे काय आहे तेच टाकायचं, तुमच्या अटेंडन्स होणार त्यामुळं व्यवस्थित थोडं तुमचे नावं तुमच्या याच्यावर असू द्यायला होईल। तो परत एकदा या फॅनरोग्राम्सला आपण क्लासिफाय करतो जिम्नोस्पर्म अँड एंजियोस्पर्म मध्ये। आपण आता डिस्कस केलं होतं सीड मध्ये एम्ब्रियो आणि फूड मटेरियल प्रेझेंट असते, जेव्हा ही सीड मॉइस्ट सॉइल च्या कॉन्टॅक्ट मध्ये येते किंवा ज्याला आपण माती जेव्हा रोवतो तेव्हा त्यातून त्याचं जर्मिनेशन होते। जर्मिनेशन नंतर हा एम्ब्रियो बाहेर येतो। ऍट द व्हेरी बिगिनिंग स्टेज सुरुवातीच्या काळाला या एम्ब्रियोला एनर्जीची गरज असते आणि या एम्ब्रियोला एनर्जी मिळते त्या सीड मध्ये प्रेझेंट असलेल्या फूड मटेरियल पासून। ओके, सो दिस वॉज ऑल अबाउट द सीड। आता हे आपण कशासाठी बघतोय, आपण पॅनोरोग्राम स्टडी करतो। पॅनोरोग्रामचे परत दोन टाईप, जिम्नोस्पर्म अँड एंजियोस्पर्म। ओके, आता आपण इन डिटेल बघूया जिम्नोस्पर्म अँड एंजियोस्पर्म काय असतात। ड्यूरिंग जर्मिनेशन ऑफ द सीड द स्टोर्ड फूड इज यूज्ड फॉर ग्रोथ ऑफ दैट एम्ब्रियो एंड नेक्स्ट दीज पैनोरोग्राम्स वी आर अगेन क्लासिफाइंग देम इनटू टू टाइप्स, जिम्नोस्पर्म एंड एंजियोस्पर्म। आता या वर्ल्ड मध्ये जिम्नोस्पर्म आणि एंजियोस्पर्म हे नेमकं काय ते समजून घ्या। ओके, द वर्ड जिम्नोस्पर्म याच्यात द वर्ड जिम्नो मीन्स नेकेड एंड द वर्ड स्पर्म मीन्स सीड्स। जिम्नोस्पर्म हे फॅनेरोग्रामचे असे टाईप आहेत ज्यांच्यात की सीड हा प्रेझेंट आहे आणि प्रेझेंट नुसताच प्रेझेंट नाही तर दि सीड इज ओपन ऑर नेकेड। ओके, अशा स्ट्रक्चरला आपण काय म्हणतो, अशा प्लांट्सला आपण म्हणतो जिम्नोस्पर्म आणि एंजियोस्पर्म एक्झॅक्टली अपोजिट असते। आता नेकेड स्पर्म म्हणजे काय, नेकेड सीड म्हणजे काय, द सीड इज नॉट कवर्ड, त्याला म्हणतो आपण जिम्नोस्पर्म। आणि एंजियोस्पर्म मध्ये जे काही सीड प्रेझेंट असते सीड्स विल बी कवर्ड, सीड्स विल बी कवर्ड। एंजियोस्पर्म जे काही प्लांट आहे त्यांच्यामध्ये सीड प्रेझेंट असते आणि हे सीड कवर्ड असते, कवर्ड फॉर्म मध्ये, एकतर ते फळाच्या आत येते किंवा जिथं कुठं ते सीड प्रेझेंट असतात त्याच्या बाहेरून एक कवरिंग किंवा एक लेअर येते, त्याला आपण म्हणतो एंजियोस्पर्म। एंजियोस्पर्म प्लांट जे आहेत त्यांना त्यांच्यात तुम्हाला असं स्ट्रक्चर बघायला मिळेल आणि जिम्नोस्पर्म मध्ये तुम्हाला सीड्स ओपन अनकवर्ड स्ट्रक्चर मध्ये मिळेल बघायला मिळेल, अनकवर्ड सीड्स बघायला मिळतील। कशामध्ये बघायला मिळतील, जिम्नोस्पर्म मध्ये। आणि एंजियोस्पर्म मध्ये कशी सीड बघायला मिळतील, कवर्ड सीड्स। ओके, आता हे जे काही जिम्नोस्पर्म आहेत यांना ओळखायचं कसं, एंजियोस्पर्म आहेत त्यांना
मनुक्याचे कसं. सो दीज जिम्नोस्पर्म्स आर एवरग्रीन प्लांट्स, दे आर वुडी, दे आर पेरेनियल. हे असे वेगवेगळे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. जिम्नोस्पर्म्स आर वुडी, जिम्नोस्पर्म्स आर पेरेनियल, जिम्नोस्पर्म्स आर एवरग्रीन प्लांट्स. आता हे आपल्याला कुठं बघायला भेटतात, तर एक झाडाची एक जात आहे ज्याला की आपण देवदार म्हणतो, इंग्लिशमध्ये त्याला पायनस म्हणतो. हा देवदार वृक्ष कधी तुम्हाला बघायला भेटला असेल तर लक्षात येईल तुम्हाला, नाहीतर तुम्ही गुगल करा वाटलं असतं तुम्हाला. देवदार वृक्षाच्या इमेजेस गुगलवर एकदा चेक करा, तुम्हाला लक्षात येईल. हा दिस पायनस इज कन्सिडर्ड टू बी द एवरग्रीन उडी अँड पेरेनियल प्लांट ऑर ट्री. आणि हे कशात येतात, जिम्नोस्पर्म्स मध्ये येतात. याच्यासोबतच सायकस नावाचा एक प्लांट असतो, तो सुद्धा कशात येतो, जिम्नोस्पर्म या कॅटेगरीमध्ये. ओके, सो दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ जिम्नोस्पर्म. जिम्नोस्पर्मच्या क्वालिटीज काय, दे आर पेरेनियल, दे आर उडी अँड दे आर एवरग्रीन प्लांट्स. सो दिस वॉज ऑल अबाउट जिम्नोस्पर्म्स. नेक्स्ट वी आर गोइंग टू टॉक अबाउट एंजियोस्पर्म्स. आता जिम्नोस्पर्म असू दे किंवा एंजियोस्पर्म असू दे, कशाची टाईप आहे, फॅनेरोग्राम्सचे टाईप आहे. फॅनेरोग्राम्स दीज आर द फ्लावरिंग प्लांट्स, यांच्यामध्ये फळं असती, फुलं असती, त्यांना म्हणतो फॅनेरोग्राम्स. स्टॉप करा.